गुड मॉर्निंग गाईज, गुड मॉर्निंग नसेल तुम्ही व्हिडिओ बघताना मेबी. तर आता मी चेकआउट केले हॉटेलवरून डे 3 आणि हा आमचा सगळ्यात खतरनाक वाला डे असणार. खतरनाक म्हणजे आज आम्ही सगळ्या ऍक्टिव्हिटीज करणार, स्पोर्ट ऍक्टिव्हिटीज करणार, पाण्यामध्ये खाली जाणार, आणखीन हवेत वरती जाणार, पाण्याच्या वरती पण जाणार. काय माहिती आता काय, खूप मजा, आज तर खूप मजा येणार आहे. कारण की आत्तापर्यंत आम्ही तिकडे तिकडे फिरत होतो, आत्ता रिअल ॲडव्हेंचर करणार. सो बघा पुढे. सो गाईज, आता मी ते पोहोचलो लोकेशनवरती आणि आम्हाला तिकडे बोटमध्ये जायचं आहे. आणि याच्यानंतर आमचा एक तासाचा प्रवास असणार बोटमध्ये, आणि त्यानंतर तिथून पुढचे काय ॲक्टिव्हिटीज वगैरे असतील, पण आता आम्हाला इथून ते बोटमध्ये घेऊन जाणार. सो गाईज, आता आम्ही बोट मध्ये बसलोय आणि आता आम्हाला एक तासाचं ट्रॅव्हल करून आयलंड वरती सोडणार म्हणजे तिथून आम्हाला बाकीचे ऍक्टिव्हिटीज तिकडे होणार आहेत. अरे कावळी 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 कावळे नाही येते, बदक येत बदक पण नाही येते. काय आणि आम्हाला हे लाईव्ह जॅकेट दिले, पण त्यांच्याकडे कमी होते म्हणून त्यांना भेटलेच नाही. याला आणि श्यामला भेटले नाही, तिघाला भेटले नाही, पावता भेटले नाही, आणि मला प्रियालाच भेटले फक्त, कारण की आम्ही जास्त पैसे दिले होते. काल आम्हाला रोड वर पकडलं होतं पोलिसांनी, आज पाण्यामध्ये पण पकडलं. कुठे गेले दिसतात का पोलीस वाले आपल्याला कुठे गेले? पोलीस वाल्यांची बोट आहे, त्यांनी पकडला आम्हाला इकडे पाण्यामध्ये, कारण की ओव्हरलोडिंग झाली आणि त्यांच्याकडे लाईफ जॅकेट्स कमी होते, सगळ्यांना लाईफ जॅकेट्स नव्हते. सो आम्हाला बाहेर पण पकडलं काल रोड वरती, आणि आज आम्हाला पाण्यामध्ये पकडलं. बघू आणि किती दिवस पकडलं जातो गोव्यामध्ये. हे पोलिसांची बोट आहे आणि इकडे ओव्हरलोडिंग झाली आहे आणि लाईफ जॅकेट पण खूप कमी आहेत. एखाद्या दिवस आम्हाला ते रिटर्न पाठवतील. जिथे आम्ही इकडे पोहोचलोय, ग्रँड आयलंड, ग्रँड द ग्रँड आयलंड. प्रिया आणि अक्षय आम्हाला ग्रँड आयलंड म्हणून आलू आयलंडला घेऊन, पोटॅटो आयलंड इकडे काही आपल्यासोबत स्कॅम झालाय मोठा. सोडतील काहीतरी इकडे बाजूला दगड वगैरे बाजूला सोडले इकडे तिकडे मोठा स्कॅम केला. आम्ही एवढे पैसे घेतले बसमध्ये म्हणजे बोट मध्ये पण घ्यायचा. आई बघा, हे वरती पाखरं बसलेत हे पूर्ण. जिथून आम्ही आलो ना तिथून हे लोक वरती बसलेले आणि इकडून असे खाली असे डुकून बघत होते. ओई जय हिंद भारत माता की जय. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की इकडे डॉल्फिन दिसेल म्हणून, डॉल्फिन मासे वगैरे दिसेल. जर इकडे डॉल्फिन दिसली नाही तर त्या लोकांना आम्ही बांधून पाण्यात सोडणार आणि म्हणणार की आता उड्या मारा डॉल्फिन सारखे. असं होणार नाही प्रिया, नाही पाण्यात जाऊन देणार. तुम्हाला तो डॉल्फिन बनतोय आता. आणि आम्ही आता सनस्क्रीन लावलंय खूप सारं, मे बी स्किन ऑइली ऑइली दिसत असेल. गाईज, थोड्या वेळ पाण्यामध्ये जाऊन आमच्या लाईफ जॅकेट आहे, थोड्या वेळ आम्ही स्विमिंग करेल आणि कुठे डॉक्टर आठवतो आणि नंतर आम्ही मे बी ते आम्हाला खाली अंडर वॉटर घेऊन जातील स्कुबासाठी. पण आमच्या परत स्कॅम झालाय, कारण की ते जास्त खाली जास्त डीप नाही घेऊन जाते, फक्त दोघ जण फक्त वरतून खाली दाबतायत आणि थोड्या वेळेस आणि थोड्या वेळेस फक्त म्हणजे वरतूनच खाली दाबणार आम्हाला. मी तुम्हाला दाखवतो फक्त खाली दाबतायत 2 फूट आतमध्ये आणि तिथूनच आमच्यासोबत खूप मोठा स्कॅम झाला गाईज. आम्हाला वाटलं की आम्हाला खूप जास्त खाली सोडणार, पण भेट तुम्हाला दाखवतो. स्कॅम झाला, स्कॅम गेला खतम. अरे आला वरती, इधर लाइक बनते वीडियो को.
गाइस वी जस्ट उबा करून आले हां गुबा बाद धन्यवाद लागू ना पण चालस नाही एक्चुअली खूप घाण पाणी इकडे चांगला लागतो हॉस्टेल से वगैरे वंची गेला खरं सांगायचं कापला गेला खरं मी घाबरलो आणि माझ्या नाकातून पाणी गेलं आणि मला जास्त खाली पण जाता नाही आलं आय थिंक ती व्हिडिओ पण ते मला देतील की नाही माहिती नाही कारण की सारे काही तेच नाही व्हिडिओ मी जास्त खाली थांबलोच नाही मी जसं खाली गेलो ना तसं वरती ते वरती येतं सिग्नल दाखवत होतो मला ऍक्च्युली पाण्याची खूप भीती वाटते सो मी ट्राय करत होतो पण मला नाही जमलं खाली जायला जास्त बट तिकडे प्रिया तिकडे झाले वाटतं प्रियाचं बघा तुम्हाला दाखवतो सी प्रियाचं पण स्कूबा करून झालंय माझं पण झालंय पण मी खरं घाबरलेलं पाण्यामध्ये खाली कारण सगळं ब्लर दिसत होतं मला आणि मासे होते दोन तीन ब्लर ब्लर दिसत होते आणि जो वाचवत असतो तो काय तो गार्ड तो पण दिसत होता त्याच्यामुळे जास्त लाईफ गार्ड त्याच्यामुळे जास्त भीती वाटत होती कारण की जो वाचवणार तोच दिसत नव्हता मला खाली फक्त धूळ माती दिसत होती आणि एक दोन मासे दिसत होते म्हणजे एखादी शार्क खाऊन घेईल माझा पाय विक कापून घेऊन जाईल शार्क काय माहिती आहे आपल्याला काय माहिती स्कॅम झाला खतरनाक स्कॅम आम्हाला सांगितलेलं की खूप चांगलं पाणी असेल इकडे फ्रेश सगळं दिसेल ट्रान्सपरंट असेल पण असं काही नाही पैसे दिले हे खाली उतरले पण नाही हे करणार पण नाही स्कूबा पण आम्ही पैसे दिलेत म्हणून आम्ही गेलो पाणी पण खूप गाड आहे ते आम्ही टँक पण झालो सर मी तर झालो खतरनाक टँक तू झाली स्कूबा करून कसा होता एक्सपिरियन्स छान होता माझा गाण होता तिला मजा आली हिची व्हिडिओ पण झाली असेल खूप घाबरलं पण होते पण तरी ते म्हणलं मॅम व्हिडिओ लिहिलो सो की आम्ही स्विमिंग पूल जाऊन व्हिडिओ करू अंडर वॉटर आम्ही जेवण दिलंय राईस आहे आणि चना जाम थंडी वाजते म्हणून आम्ही इकडे कोणाच्या बसले परफ्यूम सो आम्ही आता वॉटर राईड्स करत नाही आहे आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला सोडा तिकडे बीचवरती तिकडनं आम्ही कॅब करून आम्ही जिकडे कार लावली होती इथून 40 किलोमीटर्स आहे तर तिकडे जाईन कार गेल आणि परत आमचे हॉटेल या साईडला इकडे इथून पुढे आणखी कुठेतरी तर आम्हाला तिकडे जाऊन परत कार घेऊन परत या साईडला यायचं आहे सो आमचा दिवस आज असाच जाईल आणि आमच्यासोबत खूप स्कॅम झालं पण ठीक आहे आम्हाला काही राईड्स करायचे नाही त्यापेक्षा कारण की सर्व्हिस पण खूप घाण आहे आणि काय बोलता थोडी पण सिक्युअर्ड नाही आहे सगळ्यांचा मूड खराब झाला इकडे सगळ्यात जास्त हात चिडलाय सगळ्यांवरती प्रिया काय बोलायला लागली काय बोलली हा आणि तुम्ही माहित नाही ब्लॉग मध्ये दाखवलं नाही पण प्रियाने तर जाम झापले त्यांना विष्णू प्रियाने जाम झापले की आम्ही इकडे काय बोलली तू आम्ही इकडे शिवाय खायला आले तुमचं बोलणे खायला आले आम्ही इकडे पैसे पे केले सो आम्ही इकडे बीच वरती उतरायला सांगितलं आम्हाला आणि आता बाकीचे लोक पुढची ऍक्टिव्हिटीज करतील आम्हाला नाही करायची खूप घाण सर्व्हिस आहे गाईज खूप घाण आय मीन इथे घाण होती बाकी सगळं गोवा खूप छान आहे पण ह्या लोकांनी आम्हाला सर्व्हिस खूप घाण दिली खूप उद्धटासारखे बोलत होते सो आम्ही नाही करतो पुढची ऍक्टिव्हिटीज आता आम्ही जाणार इथं इथून कॅब करून जाईल हॉटेलवरती आम्हाला 40 किलोमीटर्स आता इकडनं जायचं आहे हॉटेलवरती आणि परत तिकडनं 60 किलोमीटर आम्हाला परत त्याच साईडला यायचं आहे उलटं कार तिकडे हॉटेलवरती सॉरी आमची गाडी तिकडे लावलेली आहे आम्हाला कार घेऊन इकडे यायचं आहे रिटर्न फक्त कारसाठी आम्हाला तिकडे जावं लागलं आणि मेन म्हणजे आमचे फुटवेअर्स पण त्या जिथे आम्हाला आतमध्ये आलो होतो तिकडेच आमचे फुटवेअर्स आहेत तर आता आमच्याकडे ते पण नाही आहेत बाहेर जाऊन विकत घेईल आणि मग त्याच्यानंतर कारकडे जाईल आणि त्यानंतर कार घेऊन आम्ही परत या साईडला येईल हॉटेलवरती आम्ही आता इकडे नवीन हॉटेल बुक केली आहे खतरनाक स्कॅम आहे सो बॉईज आता आम्हाला काहीच नाही करायचं राईड्स वगैरे आता आम्हाला फक्त हॉटेलवर जायचंय आणि पुढे बघू आम्ही आमचं आमचं करू ब्रो सगळ्यात जास्त हात चिडला आमचा माणूस आणि हा कालपासून म्हणत होता की नको जायचं नको जायचं नको जायचं पण आम्हीच म्हणत होतो मी आणि प्रियाच म्हणत होतो जायचं म्हणून याचं चालू होतं की नको जायचं सर्व्हिस चांगलं नसेल असं तसं हे ते पण आम्ही नाही ऐकलं पण ऐकायला पाहिजे होतं कारण की खरंच आम्ही चलो आता आमच्याकडे मेन म्हणजे चप्पल नाही ते आमच्या त्यांच्याकडेच राहिलेले आहेत सो आम्हाला आता बाहेर जाऊन घ्यावं लागेल